आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी योग्य निर्णय घ्या। आजचा योग्य शिक्षणाचा पाया उद्याचं यशस्वी भविष्य घडवतो। बीकेसी भोसले नॉलेज सिटी, चराठे, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग। एकच ठिकाण, संपूर्ण शिक्षण। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अग्रगण्य शैक्षणिक कॅम्पस। ऍडमिशन ओपन 2026-27। डिप्लोमा इंजिनिअरिंग यशवंतराव भोसले इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, कॉम्प्युटर, AI अँड ML। IIT मेडिकल अकॅडमी यशवंतराव भोसले IIT अँड मेडिकल अकॅडमी। 11वी-12वी सायन्स। डिग्री इंजिनिअरिंग यशवंतराव भोसले इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, कॉम्प्युटर सायन्स, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल, AI अँड ML। डिग्री डिप्लोमा फार्मसी यशवंतराव भोसले कॉलेज ऑफ फार्मसी। डिग्री डिप्लोमा PG फार्मसी। CBSE स्कूल यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूल, प्ले ग्रुप ते 12वी। सैनिक स्कूल, संरक्षण मंत्रालय मान्यता प्राप्त। यशवंतराव भोसले सैनिक स्कूल 6वी ते 12वी। इथे फक्त शिक्षण नाही तर घडतं उज्ज्वल करिअर। आजच आपला प्रवेश निश्चित करा। 02363 27 35 35, 02363 27 34 56, 9405 09 99 68 आणि 9823 86 91 28।